माता रमाई डॉक्टर बाबा साहेब आंबेडकरांना पत्र लिहितात. परम आदरणीय पती भीमराव आंबेडकर यांच्या सेवेसी शिरष्टांग नमस्कार. अत्यंत दुःखाची बातमी आहे, रमेश आपल्याला सोडून गेला आहे. त्याच्या आजाराचं मुद्दाम तुम्हाला कळवलं नव्हतं. तुमच्या अभ्यासात गुंतलेल्या मनाला छळ पोचू द्यायची नव्हती, एवढ्यासाठी तुम्हाला कळविलं नाही, त्याची क्षमा मागते. इतकं सगळं स्वस्ती आहेस, त्यात हा आघात कुठून शक्ती आणावी. पण तुम्हाला एवढीच विनंती की हे दुःख तुम्ही माझ्यावर सोपून द्या. तुम्ही तुमच्या अभ्यासात अडथळा येऊन देऊ नका, जेवणाची आबाळ होऊ देऊ नका, तब्येतीची काळजी घ्या. मी इकडे सर्व सांभाळते. आपली पत्नी सौरमा आंबेडकर. हे पत्र वाचून बाबासाहेब क्षणभर थांबले, मन क्षणभर सैरभर झालं, डोळे भरून आले. अरे तुझ्या या बापाला न भेटताच गेलास बाळा, एवढंच बोलले. गालावर असा ओघळली या फाटलेल्या मन स्थितीतून बाहेर येण्यासाठी भीमरावानं पुन्हा नेपोलियन हाती घेतला. भीमरावांनी यावेळी नेपोलियनच्या शब्दातून ऊर्जा प्राशन केली. भीमरावानं रमाला पत्र लिहून तिला धीर दिला, पण रमाच्या काळजाला पडलेला खड्डा त्यामुळे बुजणं शक्य नव्हतं. भीमराव 1917 ऑगस्टमध्ये परत आले. रमाला फार बरं वाटलं. मुलांच्या मरणाच्या दुःखातून ती आता सावरू लागली होती. या वर्षी भीमरावची सावत्राई जिजाबाई मरण पावली. या सावत्राईबद्दल त्यांच्या मनात कधीही प्रेम निर्माण झाले नाही, ते तिचा तिरस्कार करत होते. सुभेदारांनी दुसरा विवाह करायला नको होता असंच भीमरावांचं मत होतं. पण या सावत्राईचा मृत्यू झाला तेव्हा रीती म्हणून त्यांनी सगळं केलं. या सुमारास रमाईला एक मुलगी झाली. तिचं नाव मोठ्या कौतुकानं त्यांनी इंदू ठेवलं. इंदू खूप देखणी होती, नाजूक होती, पण तिची प्रकृती येतागताच होती. ती जन्माला आली आणि वर्षा दीड वर्षातच ती गेली. या काळात आनंदराव हे भीमरावाचे वडील बंधू मरण पावले. त्यांना मूळ व्याधीचा विकार होता. त्यांची पत्नी लक्ष्मी यावेळी 20 वर्षाची होती. आनंदरावाचा मुलगा गंगाधर ही त्यांच्या मृत्यूनंतर काही दिवसांनी मरण पावला. रमाच्या कुटुंबाची अशी मोडतोड झाली, मरणाने त्यांच्यावर जणू आघातावर आघात केले. घरची परिस्थिती मिळवत्या आनंदरावाच्या मृत्यूनंतर तर फारच कोसळली. एक चांगली गोष्ट यावेळी घडली. भीमरावांना सिडनेवल कॉलेजमध्ये प्राध्यापकाची नोकरी लागली. 450 रुपये मिळत आपला नवरा आता संसारात लक्ष घालीत असं रमाला वाटत होतं. तिला या कल्पनेतून खूपच आनंद झाला होता. भीमरावाचा पहिला पगार आला तेव्हा तुळसा आणि मंजुळा या नंदानंदाला जावांना आणि इतर नातेवाईकांना रमाईने कपडे घेतले. अर्थात ही नोकरी 2 वर्षापुरतीच होती. भीमरावाला अपुरा अभ्यास पूर्ण करण्यासाठी लंडनला जायचे होते. यावेळी भीमराव घर खर्चाला दर महिना केवळ 100 रुपये देत होते. खर्च काटेकोरपणे चालावा याची दक्षता घेत काड्यांच्या 2 पेट्या महिनाभर पुरविल्या पाहिजे, तिसरी आगपेटी विकत घ्यायची नाही अशी सक्त ताकीद माता रमाईला बाबासाहेबांनी दिली होती. कपडे लत्ते घेण्यावर प्रतिबंध होता. भाजी किती करायची, भाकरी पोळ्या किती करायच्या हे ठरवलेलं होतं. वाया अगदी काही जाता कामा नये, उदळा मादळ होता कामा नये, जिभेचे चोचले पुरवू नये, सगळा खर्च त्या मर्यादेतच झाला पाहिजे असा दंडक होता. रमा त्यांच्या हुकुमानुसार संसार चालवित होती. या सर्व अडचणींनी रमाचा जीव कधी वैतागून जाई? 450 रुपये पगार येत असल्यानंतर परत कशाला शिक्षण घ्यायला जायचं परदेशामध्ये असा प्रश्न रमाला पडे. यशवंत लहानपणापासूनच संधिवातानं आजारीच राहत होता. एक मुलगा मरण पावला होता, एक मुलगी मरण पावली होती. सासरा गेला होता, भासरा गेला, तरी नवरा संसारात लक्ष घालीत नाही याचं रमाईला या काळात खूप वाईट वाटत होतं. शेजाऱ्यांच्या बायांचे संसार कसे आनंदानं चाललेलं आहे, तुमचं मात्र ना संसारात लक्ष ना मुलाबाळात लक्ष. रमा अगं, अभ्यास करण्याची वाईट सवय काही थोड्या माणसांनाच असते, ही सवय सर्वांना नसते.
रमाच आग्रह चाले, भीमराव मात्र असे थट्टेवारी नेत। पहाव तेव्हा खोलीच दार बंद करीत होते, पोरांचा त्रास होतो म्हणून घेत होते लावून दरवाजा, पण खाणं नाही काही नाही असा कसा हा अभ्यास, माता रमाई म्हणतात। रमा आपली सात्विक राग व्यक्त करी, आदळ आपट करी, चार बायांसारखं तिलाही वाटे नवऱ्यानं आपल्या जवळ बसावं, बोलावं, संसाराच्या गोष्टी कराव्या, सुख दुःखाचं बोलावं, पण काही नाही, भीमरावांची दुनियाच वेगळी होती। मित्रांनो, पार्ट टू व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे आणि दाखवणार आहे, तोपर्यंत इथेच थांबूयात। जय भीम, नमो बुद्धाय।